माझे B.pharmacy कंप्लीट झाले आहे. के.टी. पाटील कॉलेज ऑफ फार्मसी धाराशिव. मी इरला या गावात राहते, तालुका जिल्हा धाराशिव. वडील फार्मर आहेत, आई हाऊसवाईफ आहे. चांगला जॉब मिळवण्यासाठी काहीतरी प्लॅटफॉर्मची गरज असते. दरवर्षी लाखो विद्यार्थी बाहेर पडतात. प्रत्येक जण रिझ्यूम पाठवतो, पण प्रत्येक जणाचा रिझ्यूम शॉर्टलिस्ट होत नाही. काही रेफरन्स पण काही कामी येत नाही. मग एखाद्या एक्स्ट्रा क्वालिफिकेशन वगैरे असलं तर लवकर प्लेसमेंट भेटते. मग त्यासाठी मी माझ्या मैत्रिणीनं मला सजेस्ट केलं की युनिव्हर्सिटी इन्स्टिट्यूट चांगली आहे. मग परत मी कॉन्टॅक्ट केला आणि नंतर जॉईनिंग केली. कम्युनिकेशन स्किल वीक होतं पहिल्यांदा, नंतर त्यांनी क्लास घेतल्यानंतर इम्प्रूव्हमेंट झाली. परत मनातली भीती पण निघून गेली म्हणजे इंटरव्ह्यू बद्दलची. प्लेसमेंट बद्दल म्हणजे सरांनी अगदी प्लेसमेंट निघाल्यापासून खूप म्हणजे प्लेसमेंट भेटेपर्यंत खूप सपोर्ट केला. म्हणजे मॉक इंटरव्ह्यू घेतले. परत कसे क्वेश्चन येतात, कसं फेस करायचं इंटरव्ह्यू याच्याबद्दल खूप सांगितलं. कॉन्फिडन्स बिल्डअप केला. अशा प्रकारे खूप मदत केली. एवढं शिक्षण घेतल्यानंतर फळ मिळाल्यानंतर सगळ्यात जास्त आई वडील खूप खुश आहेत. त्यांना एवढं कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटलं. फ्रेंड पण खूप खुश आहेत, अगदी पार्टी मागतात. एवढ्या चांगल्या पोस्टवर सिलेक्शन झालंय म्हणल्यानंतर विदाउट सर्टिफिकेशनचं जरा रेफरन्स लागतो. परत खूप कष्ट लागतात. सर्टिफिकेशन केल्यानंतर आपलं कम्युनिकेशन स्किल पण इम्प्रूव्ह होतात. परत कॉन्फिडन्स पण बिल्डअप होतो आणि प्लेसमेंटची 100% गॅरंटी असते. त्यामुळे मला वाटतं की सगळ्यांनी एखादा कोर्स जॉईन करावा. For more details, connect us on given details on screen. And don't forget to follow us on our social media. Thank you.